आमचे सर्व ग्राहक हितचिंतक आणि तमाम नागरिकांना सायरांग इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीने दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा। सायरांग इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खास दीपावली आणि पाडवा सणानिमित्त भरपूर ऑफर्स। इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये मोबाईल लॅपटॉप एलईडी टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटा चक्की मायक्रोवेव्ह ओव्हन वॉटर प्युरिफायर होम थिएटर 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स। तेव्हा आजच भेट द्या आणि आपल्याला हवी असणारी वस्तू ऑफर सह बुक करा। ठिकाण सायरांग इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी। संपर्क 93-25-42-32। मोटरसायकलीवरनं जात असताना कट मारल्याचा जाव विचारला म्हणून दोन जणांवरती धारधार विळ्यानं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला। 23 ऑक्टोबर रोजी राहुरी तालुक्यातील गुहा परिसरात ही घटना घडली आहे। यामध्ये दोन जण गंभीर जखमी झालेत। दुचाकीवरनं जात असताना कट मारल्याचा जाव विचारला म्हणून दोघा जणांवरती धारधार विळ्यानं प्राणघातक हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला। ही घटना 23 ऑक्टोबर रोजी राहुरी तालुक्यातील गुहा इथे घडली आहे। या घटनेमध्ये दोन जण गंभीर जखमी झाले आहेत। 23 ऑक्टोबर रोजी रात्री 8 दरम्यान विकास धोंडीराम सौदागर आणि त्यांचा चुलत भाऊ रमेश अशोक सौदागर हे दोघे जण त्यांच्या दुचाकीवरनं किराणा सामान आणण्यासाठी गुहा येथील बसस्थानकापासून जात होते। त्यावेळी आरोपी अक्षय शिंदे त्याच्या दुचाकीवरती तिथे जोरात आला आणि त्यानं विकास सौदागर याच्या मोटरसायकलला कट मारला। यावेळी विकास सौदागर हा त्याला म्हणाला की तू आम्हाला कट का मारला असं विचारल्याचा राग आल्यामुळे त्यानं विकास सौदागर याला शिवीगाळ करून लाथाबुक्यांनी मारहाण केली आहे। यावेळी रमेश सौदागर हा भांडणं सोडवण्यासाठी तिथे आला असता आरोपींनी त्याला जीवे मारण्याची धमकी दिली आहे। तसेच धारदार दात्रे असलेल्या विळ्यानं रमेश सौदागर याला जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याच्यावरती प्राणघातक हल्ला केला। त्याच्यावरती विळ्यानं वार करून गंभीर जखमी केलंय। त्याचबरोबर विकास सौदागर याच्यावर देखील वार करून दोघांना ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय। घटनेनंतर सौदागर यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे। विकास धोंडीराम सौदागर यांच्या फिर्यादीवरनं पोलीस ठाण्यामध्ये आरोपी अक्षय विजय शिंदे याच्या विरोधामध्ये शिवीगाळ मारहाण धमकी आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय। या घटनेमध्ये विकास धोंडीराम सौदागर आणि रमेश अशोक सौदागर हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत। त्यांच्यावरती राहुरी फॅक्टरी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत। घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव शिंदे हे करतायत। मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर सी 24 तास राहुरी।